हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकदम सिंपल असा केक पाहणार आहोत. खूप छान झालेला आहे. याला तुम्ही ब्लॅक फॉरेस्टसुद्धा म्हणू शकता. जर का चेरी ठेवली असती तर याचा पूर्ण लुक ब्लॅक फॉरेस्टसारखा आला असता. पण मी चेरी नाही वापरली कारण समोरचे जे कस्टमर होतं तर त्यांना चेरी नको होती. तर या पद्धतीने हाफ केजीचा केक मी बनवलेला आहे. इथे बघा, हा पूर्ण मी केक आयसिंग करून घेतला आहे आणि फक्त क्रमकोट करून फ्रीजमध्ये सेट करून घेतला आहे. त्यानंतर प्लेन क्रीमने आपण याला पूर्ण कव्हर करणार आहोत. ब्लॅक फॉरेस्ट केक म्हटलं की फिलिंगला तुम्ही स्ट्रॉबेरी क्रश यूज करू शकता, चेरीचे छोटे छोटे पीसेस करून यूज करू शकता, किंवा मग चोको चिप्स वापरू शकता, किसलेलं चॉकलेट वापरू शकता, गनाश वापरू शकता. इथे मी चॉकलेट सिरप वापरलेलं आहे जे की मालाचं येतं ते. पण ब्लॅक फॉरेस्टला काय काय फिलिंगला वापरू शकता हे मी तुम्हाला सांगितलं आहे या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. पूर्ण केकला मी आयसिंग करून पूर्ण फिनिशिंगसुद्धा करून घेतलेली आहे. छान असे शार्प एजेस आपल्या केकला आलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला करायची आहे डिझाईन. आता डिझाईन कसं होतं, प्रत्येकजण प्रत्येकाच्या नुसार वेगवेगळी डिझाईन करत असतो. पण आपण इथे थोडंसं गणाश त्यावरती पोर करणार आहोत जेणेकरून केक छान दिसेल आणि खूप छान अशी फिनिशिंग झाल्याच्या नंतरच आपल्याला गणाश त्यावरती पोर करायचे. कारण की कसं होतं, हवं तर तुम्ही केक जो आहे तो फ्रीजमध्ये सेट करून घ्या आणि मग गणाश पोर करा, म्हणजे जेणेकरून गणाशमध्ये केक किंवा क्रीम मिक्स होणार नाही. आता इथे मी गणाश माझ्याकडे होतं तेवढंच टाकलं होतं, किंवा मला ड्रिपिंग नको होतं. ड्रिपिंग नको असल्यास अगदी लिमिटेड गणाश टाकून घ्यायचं आणि स्प्रेड करतानासुद्धा फक्त मधल्यामध्ये कसं स्प्रेड होईल हे बघायचं. असंही छान दिसतं आपण दरवेळी जे ड्रिपिंग करतो त्यापेक्षा. आता इथे फक्त मी मध्ये स्प्रेड केलं आहे, ते जास्त कडेला जाऊ दिलं नाही. जर का कडेला गेलं असतं तर मग बाकी ड्रिपिंग झालं असतं. आणि मग मात्र मी आता काढणार आहे डिझाईन. डिझाईन काढताना अगदी कोणतंही नोजल तुम्ही इथे घेतलं तरी चालेल. आणि या पद्धतीने इथे मी काढलेला आहे, बिना ड्रिपचा केक मी बनवला आहे. थोडंसं जर का इकडं आला असतं गणाश, तुम्ही अजून थोडं मधल्यामध्ये पसरवून घ्या आणि साईडला डिझाईन काढा. असाही केक कधी कधी खूप छान वाटतो. आणि समोरच्या कस्टमरला चॉकलेट गणाश तर हवं होतं पण ड्रिपिंग नको होतं आणि चेरी नको होती पण ब्लॅक फॉरेस्ट हवा होता. बऱ्याचदा कस्टमर असं सांगतात, मग तसं आपल्याला करून द्यावं लागतं. तर या पद्धतीने एक वेगळी बॉर्डर अशी मी काढलेली आहे आणि केक तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. केक जर का आवडला तर आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमधून जर का कुणी केक बनवत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल. आता इथे मी काही स्प्रिंकल्स टाकलेत. इथे तुम्ही चेरीज ठेवल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर याचसोबत आपले आणखी दोन चॅनल्स आहेत, एक धनश्री केक्स हिंदी आणि एक एच डी फॅमिली. एच डी फॅमिलीवरती माझे डेली व्लॉग आहेत आणि तुम्हाला ते खूप आवडतील. नक्की जाऊन चेकआउट करा, लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि केक कसा झाला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. फिलिंगला काय काय वापरू शकता हे सुद्धा सांगितलं आहे. तर चला भेटूयात खूप छान अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यात जास्त व्हिडिओला शेअर करायचं हे लक्षात ठेवा.